हॅलो फ्रेंड्स, रेवतीज फूड कॉर्नर मध्ये आज आपण तयार करणार आहोत होममेड डेसिकेटेड कोकोनट। एकदम घरच्या घरीच, जास्त वेळही लागत नाही। 10 मिनिटांमध्ये हे तुम्ही डेसिकेटेड कोकोनट तयार करू शकता। तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीकडे वळूयात। तर त्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे। तर डेसिकेटेड कोकोनट तयार करताना कधी ओल्या खोबऱ्याचाच वापर करायचा। तर आता आपण ह्याच्यावरचे जे सर्व साल आहेत ते काढून घेऊयात। माझा जो आधीचा व्हिडिओ होता त्यामध्येही मी डेसिकेटेड कोकोनट पासूनच मोदक तयार केलेले होते। तर ते डेसिकेटेड कोकोनट ही होममेडच होतं। तर अशा प्रकारे आपण ह्याच्यावरचे सर्व साल काढून घेऊयात। सर्व साल काढून घेतल्यानंतर ते एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर पुसून घ्यायचे। आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याचे एकदम बारीक असे तुकडे करून घेऊयात। हे तुम्ही खिसणीनेही खिसू शकता, पण त्यासाठी जास्त वेळ लागतो। त्यापेक्षा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे बारीक तुकडे करून घ्या आणि मिक्सरला एकदम बारीक असा त्याचा खिस करून घ्या। तर अशा प्रकारे आपण सर्व खोबऱ्याचे असे बारीक तुकडे केलेले आहेत। आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊयात। तर तुम्ही बघत असाल हे मिक्सरला एकदम बारीक केलेले आहे। नॉर्मली खिस कसा असतो त्या पद्धतीने हे बारीक करून घ्यायचं आहे। तर इथे आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती। मीडियम फ्लेवर कढई चांगली गरम करून घ्यायची। आता आपण ह्याच्यामध्ये जे ओलं खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं ते काढूयात आणि चांगलं परतून घेऊयात। तर ही सर्व प्रोसेस आपल्याला मीडियम फ्लेमवरच करायची आहे, कारण की हाय फ्लेमवर केले तर काय होईल, हे खोबरं आहे ते पूर्ण करपून जाऊ शकतं। त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपण ह्याला 5 ते 10 मिनिटं चांगलं सॉटे करून घ्यायचं किंवा परतून घ्यायचं। म्हणजे ह्यातलं जे मॉइश्चर आहे ते सर्व निघून जातं, म्हणजे खोबऱ्यातला जो ओलापणा आहे तो निघून जातं आणि मस्त असं सुट्टं असं खोबरं होतं। तर अशा प्रकारे आपण हे चांगलं 5 ते 7 मिनिट हे परतून घेतलेलं आहे। तर तुम्ही बघत असाल ह्यातला जो ओलापणा आहे तो निघून गेलेला आहे। तर अशा प्रकारे डेसिकेटेड कोकोनट आपलं इथे तयार झालेलं आहे। एकदम सुट्टं तयार झालेलं आहे, एकदम मोकळं असं। तर अशा प्रकारे जर तुम्हाला ही होममेड डेसिकेटेड कोकोनटची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करा, कारण एकदम सिंपल इझी अशी रेसिपी आहे ही। आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू।